विसावा उपरांत परत येवकार मंगळारा श्री क्षेत्र विठ्ठलापूर हळदणवाडी मये 29वी कार्तिकी प्रबोधिनी एकादशी मनयली। ह्या मुहूर्तार देवस्थानात वेगवेगळ्यो कार्यावळी जाल्यो। दिंडीचो कार्यक्रमूय जालो। ह्या उत्सवाक मुखेलमंत्री मनोहर पर्रीकार, मयेचे आमदार प्रवीण झांटये आनी हेर मानेस्त हजर आशिल्ले। आरडेक्सको खातीर मयेच्यान चंदू मांद्रेकार। ऋषिणाच गुरु कांचनम सन्निंभं बुद्धिभूत आईच्या गायचं देवानाच ऋषिणाच गुरु कांचनम विठ्ठलाच्या देवानाच ऋषिणाच गुरु कांचनम सन्निंभं बुद्धिभूत पुन्हा गेले जगरा बुद्धिभूत त्रिलोकी सदन काशाय वस्त्रकरंधारिणं या सर्वगुण संपन्नता भगवंता प्राप्त करून देऊ अष्टैश्वर्य सुख समृद्धी भगवंता प्राप्त करून दे कल्याणकर करुणाकर कृपाकर दयाकर श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव बोला पंढरीनाथ महाराज की जय श्री सद्गुरुनारायण महाराज की जय पुंडलिक वरदे हरि विठ्ठल प्रतीतनाथ देव त्रेताय रघुनंदनम वापारी राम जुबे संतिस्तेव कर्मळी त्याचप्रमाणे मये विठ्ठल रखुमाई संस्थानचे मठाधिपती त्याचप्रमाणे या संस्थानचे विठ्ठल रखुमाई संस्थानचे सर्व समस्त भक्तजना मी प्रार्थना करतो की माझ्या सद्गुरू लक्ष्मीनारायणांच्या कृपेने आणि श्री विठ्ठल रखुमाईच्या कृपेने हा सोहळा आज कार्तिकी एकादशीचा हा सोहळा प्रबोधिनी कार्तिकी एकादशीचा हा सोहळा मोठ्या प्रेमानं आणि खूप त्या माननीय व्यक्तींच्या म्हणजे त्याचप्रमाणे आमचे माननीय समृद्ध गोव्याचे मुख्यमंत्री माननीय मनोहरभाई पर्रीकर यांच्या हस्ते सकाळी महापूजा झाली। त्याचप्रमाणे सगळ्यांची उपस्थिती आणि त्याचप्रमाणे ह्या सोहळ्यास भक्तांची अलोट गर्दी चालू आहे।